नमस्कार, मी वृषाली परांडे तुमचे सगळ्यांचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. वेलकम टू माय चॅनल. माझ्या घरी जो टीव्ही युनिट आहे तो थोडासा डॅमेज झालेला आहे आणि खूप जुनाही झाला आहे. सो मी विचार केला की आपण त्याला नवीन लुक देऊया. सो त्यासाठी जे काही प्रयत्न आणि एक्सपेरिमेंट मी केले ते मी आज तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी जुन्या फर्निचरला तुम्ही नवीन लुक कसा देऊ शकता याचा DIY तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर हा जो टेबल आहे या टेबलला आपण पेंट करणार आहोत आणि त्याला रिवाईव करणार आहोत. तर मी त्याच्यासाठी पहिले ॲक्च्युली हा जो पेपर वुडन लुकिंग पेपर स्टिकिंग वॉलपेपरसारखा पेपर आहे तो लावला होता. पण तो लावताना ॲक्च्युली इथे थोड्याशा हवा येऊन तिथे त्याचं म्हणजे व्यवस्थित लागल्या गेलं नाही आहे. त्यामुळे मी ह्याच्यावरच आणि हे आता काढताना सुद्धा तुम्ही बघू शकता पूर्णपणे निघत नाही आहे. ॲक्च्युली हे थोडंसं तुकडे तुकडे असेच निघतात की पूर्ण असं निघत नाही आहे. तर त्यामुळे मी असा विचार केला आहे की ह्याला असंच ठेवून त्याच्यावर आपण पेंट करूया. सो पेंटनी हा पूर्ण त्याचा जो फ्लॉ आहे तो लपवण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग सुरू करू. सो आता मी जो आपला TV युनिट आहे त्याचे 2 कोट प्रायमरचे मारून झाले आहेत आणि आता त्याच्यावर ॲक्च्युअल जो रंग आहे चॉक कलर तो मी वापरणार आहे. हा आहे चॉक कलर, चॉक पेंट क्राफ्ट ट्रीटचा. तर मंडळी, आजचा हा DIY तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट थ्रू नक्की कळवा आणि तुम्हीही तुमच्या जुन्या फर्निचरला नवीन लुक देऊ शकता.
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हसत रहा, मजेत रहा. धन्यवाद.